महाराष्ट्र की जालना लोकसभा सीट की नूतन वसाहत कॉलोनी में सैकड़ों वोटर आइडेंटिटी कार्ड कूड़े के ढेर में मिले। लोगों ने फौरन इसकी खबर प्रशासन को दी। अफसरों ने मौके पर पहुंचकर सारे आईडी कार्ड जब्त कर लिए। हे मतदान कार्ड जे आहे शिवम नारळे यांनी ज्यावेळेस यांच्या घराच्या बाजूला हे पडताना त्यांनी बघितले, त्यावेळेस त्यांनी प्रशासनाला तक्रार देऊन कळवलं। त्यानंतर आम्हाला ज्यावेळेस माहिती मिळाली आम्ही इथं तात्काळ या ठिकाणी सदर कार्ड जे आहे मतदान कार्ड हे आम्ही इथून उचलून घेतलेले आहे आणि याची पुढील कारवाई जी आहे ही आम्ही तपासून योग्य ती कारवाई करणार आहे। जालना लोकसभा सीट पर चौथे दौर में 13 मई को वोट डाले जाएंगे।